जे रावसाहेब दानवे संजय धोत्रे यांचा यांनी राजीनामा दिल्याचा सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. रावसाहेब दानवे आणि संजय धोत्रे यांनी राजीनामा दिल्याची ही सगळ्यात महत्त्वाची बातमी. ही बातमी सुद्धा तुम्ही सगळ्यात आधी जी 24 तासवर बघत आहात. मोदी मंत्रिमंडळामध्ये आज 43 मंत्री येणार आहेत. आपण आत्ताची जी अपडेट बातमी बघितली आहे रावसाहेब दानवे आणि संजय धोत्रे यांच्याबाबतचे अपडेट जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी राम यांच्याकडून. राम, आत्ता पुन्हा एकदा आपण ही सगळ्यात महत्त्वाची राज्याच्या दृष्टीने महत्त्वाची बातमी दिली आहे. रावसाहेब दानवे आणि संजय धोत्रे यांनी राजीनामा दिल्याची माहिती मिळते. बिल्कुल, रावसाहेब दानवे आणि संजय धोत्रे, विशेष म्हणजे की संजय धोत्रे यांच्याकडे महत्त्वाचं खातं होतं, ते म्हणजेच की HRD शिक्षण राज्यमंत्री त्यांच्याकडे खातं होतं. आणि संजय धोत्रे हे मागील एक वर्षापासून ते आजारी आहेत, त्यांची तब्येत ठीक नाही, परंतु त्यांचा परफॉर्मन्स मोदींच्या लेखी चांगला आहे. परंतु तब्येत ठीक नसल्यामुळं त्यांना थांबवण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर रावसाहेब दानवे यांच्याकडे सुद्धा अन्न आणि पुरवठा हे महत्त्वाचं खातं होतं, राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना करण्यात आलं होतं, ते सुद्धा अतिशय महत्त्वाचं खातं होतं. आणि हरसिमरत कौर यांनी राजीनामा दिल्यानंतर रावसाहेब दानवे यांच्यावर जबाबदारी मोठी वाढली होती, परंतु महाराष्ट्रामधून 4 नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाते, त्यामुळं 2 नावं वगळणं हे गरजेचं होतं. त्या 2 नावामध्ये सध्या आपल्याला माहिती मिळते की रावसाहेब दानवे आणि त्याचबरोबर संजय धोत्रे यांना, कारण संजय धोत्रे यांचा अकोला मतदारसंघ येतो आहे. तर जालन्यामधून आपल्याला पाहता येते की रावसाहेब दानवे, औरंगाबादमधून आत्ता आपल्याला घेण्यात आलेला आहे भागवत कराड, त्यामुळं मराठवाड्यामधून 2-2 मंत्री होतात, भागवत कराड आणि रावसाहेब दानवे, त्यामुळं दोघांपैकी एकाला ठेवणं गरजेचं होतं. आणि म्हणूनच प्रादेशिक विचार इथं करण्यात आलेला आहे आणि रावसाहेब दानवे यांना थांबवण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे संजय धोत्रे हे अकोल्याचे आहेत आणि आता डॉक्टर भारती पवार यांनासुद्धा मंत्रिपदी घेतलेलं आहे, त्यामुळं खानदेशामधून सुद्धा कुठेतरी एक गणित साधण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आणि म्हणूनच संजय धोत्रे यांनासुद्धा थांबवण्यात आलेल्याचं आपल्याला दिसून येते. परंतु हे दोन्ही ज्येष्ठ नेते आहेत, भाजपचे पहिल्यापासून लॉयल आहेत, निष्ठावंत आहेत, प्रामाणिक आहेत, यांना जरी राजीनामा दिला तरीसुद्धा पक्ष संघटनेमध्ये मात्र या दोघांना कुठेतरी सामावून घेतलं जाईल असं सूत्रांनी माहिती दिलेली आहे. परंतु 4 जणांना ॲडजस्ट करण्यासाठी काही जणांना राजीनामा द्यावा लागणार होता, आणखीन कोणाकोणाचे राजीनामे येतील ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक वेळी झी 24 तासच्या प्रेक्षकांसाठी आपण बातमी समोर आणूच. अगदी बरोबर राम, आणखी कुणाकुणाचे राजीनामे घेतले जातात, कुणाला डच्चू दिला जातोय, या सगळ्या संदर्भातले अपडेट सगळ्यात आधी आपल्याला झी 24 तासवर द्यायचे, त्यामुळेच तुम्हाला थोड्या वेळासाठी थांबवते, एक छोटासा ब्रेक घेतोय आणि ब्रेक नंतर या बातमी संदर्भातले सगळे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुम्ही झी 24 तासवर बघणार आहात. छत्रपतींचा विचार म्हणजे